नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे स्वागत करते। आज आपण 2 पद्धतींनी तवसाचे म्हणजेच काकडीचे धोंडस बनवणार आहोत। धोंडस बनवण्यासाठी इथे मी एक जून म्हणजे पक्की झालेली काकडी घेतली आहे। कोकणात याला तवसा असं म्हणतात। वेलीवर बरेच दिवस राहिल्यानंतर ही जून होते, त्यामुळे याचे धोंडस फारच चविष्ट असते। नेहमीच्या काकडीपेक्षा ही बरीच मोठी आणि रंगाने पिवळसर असते। आता मी हे तवस प्रथम कट करून त्याचे तुकडे करून घेतले आणि आतील बिया काढून घेतल्या। त्यानंतर तवशाचे सर्व तुकडे किसणीवरती किसून घेतले। आता आपण धोंडसासाठी लागणारे साहित्य पाहूया। इथे मी 3 वाट्या गूळ घेतला आहे। किसलेला तवशाचा किस पाण्यासहित घेतला आहे। त्यानंतर 2.5 वाटी केशरी रवा, पाव चमचा हळद, तूप, मीठ, भाजलेले शेंगदाणे, काजू गराचे तुकडे, पाव चमचा जिरं, थोडंसं ओलं खोबरं आणि हळदीची हिरवी पानं। तवसा किसून घेतल्यानंतर त्याच्या साली मी ठेवून दिली आहेत, ते आपण नंतर वापरणार आहोत। अर्धा चमचा तूप घालून आपण शिऱ्यासाठी जसा रवा भाजतो त्याप्रमाणे रवा छान भाजून घ्यावा। इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये तवशाचा कीस घालून घेतला आहे। आता त्यामध्ये भाजलेला केशरी रवा घालून घेऊया। बाजारात थोडासा जाडसर असा केशरी रवा मिळतो, तो आता आपण इथे वापरला आहे। तवशाचा किस आपण पाण्यासहित घेतला आहे, त्यामुळे धोंडसाला छान चव येते। त्यानंतर काजू गराचे तुकडे, भाजलेले शेंगदाणे, पाव चमचा मीठ, जिरं, खोबरं आणि हळद यांचं वाटण घालूया। आता आपण गूळ घालून घेऊया। गुळाचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करावे। तुम्हाला जर गोड कमी पाहिजे असेल तर दिलेल्या मापापेक्षा गूळ थोडा कमी घेतला तरी चालेल। आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून छान शिजवून घेऊया। भांड्यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊ। त्यानंतर 5 ते 7 मिनिटं सर्व मिश्रण व्यवस्थित शिजवून घेऊया। आता हे धोंडसाचे मिश्रण व्यवस्थित तयार झाले आहे। इथे मी जाड असे एक भांडं घेतलं आहे, त्याला आतून निम्मेपर्यंत छान तूप लावून घेतलंय। तवशाची सालं अशा प्रकारे आतून तळाला व्यवस्थित लावून घेऊया। ही आपण पारंपरिक पद्धत बघतोय। यामध्ये सालांचा वापर करून धोंडस थापलं जातं, त्यामुळे धोंडस फार करपत नाही। आता हे धोंडसाचे मिश्रण गरम असतानाच यामध्ये घालून दाबून प्लेन करून घेऊया। आता यावर हळदीची पानं अशा प्रकारे लावून घेऊया। धोंडसाला हळदीच्या पानांमुळे फार चांगला स्वाद येतो।
आता गॅसवर मी एक तवा ठेवला आहे, त्यावर हे धोंडसाचे भांडे आपण ठेवून घेऊया। या भांड्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवरती हे धोंडस मी 20 मिनिटे शिजवून घेणार आहे। इथे मी कुकरच्या डब्याला आतून तूप लावून घेतलं आहे। आधीप्रमाणेच यामध्ये हे धोंडसाचे मिश्रण घालून दाबून प्लेन करून घेतले। त्यानंतर वरून हळदीची पानं लावून घेतली आहेत। कुकरमध्ये थोडं पाणी घालून त्यामध्ये एक छोटं पातेलं ठेवलं आहे। धोंडस ठेवून कुकरची एक शिट्टी करूया व गॅस बारीक करून नंतर लो फ्लेमवरती 10 मिनिटे हे धोंडस शिजवून घेऊया। दोन्ही प्रकारे बनवलेलं धोंडस आता आपलं तयार आहे। सुरीने कडा सैल करून धोंडस ताटामध्ये काढून घेऊया। तळाला तवशाची सालं वापरली होती ते हे धोंडस आहे। आता ही सालं बाजूला काढूया। तव्यावर ठेवल्यामुळे इथे हे धोंडस खमंग असं भाजलं आहे आणि हे कुकरमध्ये वाफवलेलं धोंडस आहे। सुरीला तूप लावून आपल्या आवडीप्रमाणे धोंडसाचे मस्त असे तुकडे कापून घेऊया। धोंडस पूर्ण थंड झाल्यावरच कट करावे। आजचे हे धोंडस एकदम चविष्ट आणि परफेक्ट असे झाले आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा।